पालकमंत्री दीपक केसरकरांना मानणारा शिवसेनेतील एक मोठा गट स्वाभिमानकडे आहे। येणाऱ्या 9 तारखेला त्याचा ट्रेलर दाखवेन, त्यानंतर संपूर्ण पिक्चर दाखवेन, असा दावा आयोजित पत्रकार परिषदेत संजू परब यांनी केला। तसेच नगराध्यक्ष बबन साळगावकर यांची आम्ही भेट घेतल्यानंतर त्यांनी शिवसेनेच्या विरोधात नाराजी व्यक्त करीत त्यांना सुद्धा राणेच रोजगार आणू शकतात हे पटले आहे, त्यामुळे ते आम्हाला मदत करतील असा आम्हाला विश्वास आहे, असा दावा परब यांनी केला। तालुक्यात दरवर्षी काजू हंगामात माकड तापाची साथ येते। यावर 2 वर्षापूर्वी पालकमंत्री दीपक केसरकर आणि खासदार विनायक राऊत यांनी माकड तापाच्या रुग्णांची रक्त तपासणीसाठी प्रयोगशाळा आणू अशी घोषणा केली होती। अद्यापपर्यंत यासाठी अर्थसंकल्पातून आणण्यास ते अयशस्वी ठरले आहेत, असा आरोपही त्यांनी यावेळी केला। येथील काजू बागायतदारांच्या काजूला चांगला हमीभाव मिळवून देऊ असे आश्वासन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी येथील काजू शेतकऱ्यांना दिले होते। मात्र ते आश्वासन केसरकर पूर्ण करू शकले नाही, त्यामुळे येत्या निवडणुकांमध्ये जनताच त्यांना त्यांची जागा दाखवतील, असे यावेळी बोलताना श्री परब म्हणाले। यावेळी प्रितेश राऊळ, वसंत तांडेल आदी उपस्थित होते। निलेश राणे साहेबांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि उमेदवारी अर्जादरम्यान जे त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं, त्या शक्ती प्रदर्शन असं वाटतं की निलेश राणे साहेबांचा विजय निश्चित आहे आणि हा विजय निश्चितच 1 लाखाच्या वर मताधिक्याने होईल, यात काही मात्र शंका नाही आहे। प्रेस अशासाठी घेतली होती की सावंतवाडी तालुक्यामध्ये माकड तापाची साथ सुरू झालेली आहे आणि गतवर्षी पालकमंत्री व विनायक राऊतांनी सांगितलं होतं की रक्त तपासणी प्रयोगशाळा अद्यावत आम्ही उभारू, पण आज तगायत ही कोणत्याही प्रकारची प्रयोगशाळा सावंतवाडी तालुक्यामध्ये उभी झालेली नाही आहे। त्याच्यामुळे येणाऱ्या काळात या तपासणीसाठी सर्वांनाच गोव्यात गेल्याशिवाय कोणताही पर्याय नाही आहे। त्याच्यामुळे त्यांनी दिलेली आश्वासनं ही आता फुकट गेलेली आहेत आणि आता आम्ही दरवर्षी पाणी प्रश्न जटिलच बनत चालला आहे। आता जर आम्ही प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा फिरतो तर प्रत्येकाच्या मनात एकच भावना आहे, ती म्हणजे पाण्याची। जो तो जिकडे तिकडे सांगतोय की आम्हाला पाणी नाही आहे म्हणून। त्याच्यामुळे पाण्याप्रश्नी सुद्धा आजचे पालकमंत्री पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत। त्याचप्रमाणे काजू भाव, काजूला दर नाही आहे। जो शेतकरी पूर्ण वर्षभर काजू बागायतीत काम करतो, पण काजूला सुद्धा हमीभाव हे सरकार देऊ शकलं नाही आहे। पालकमंत्र्यांचा या जिल्ह्यात काजूचा किती टनवर आहे पालकमंत्र्यांना खरं म्हणजे तर माहिती पाहिजे होती, पण तरीसुद्धा या काजू बागायती शेतकऱ्यांना चांगला दर न मिळाल्यामुळे ते सुद्धा चिंतेचं वातावरण त्यांच्यात पसरलेलं आहे। कोकण रेल्वे बोर्डमध्ये बाहेरची माणसं येऊन भरली गेलेली आहेत आणि 5 वर्षापूर्वी साहेबांनी जो बेरोजगारांसाठी जो मोर्चा काढला होता त्याच्या साहेबांवर केसेस सुद्धा झाल्या। तेव्हा अशा माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे। आमच्या संपर्कात आहे आणि त्या 9 एप्रिल रोजी त्याचा मी तुम्हाला पहिला ट्रेलर दाखवेन आणि नंतर मी पिक्चर दाखवेन। पण एक गट जो विनायक राऊतांना मानत नाही, तो गट आमच्या संपर्कात आहे। माझ्या त्यांची रोज बोलणी चालू आहे। विनायक राऊतांच्या उमेदवारीबाबत त्यांना आवडतच नाही आहे। विनायक राऊत ज्या पद्धतीने त्यांना बघून घेत नव्हते, त्यांना विचारत नव्हते, त्याच्यामुळे ते बाजूला गेलेले आहे। दुसरं महत्त्वाचं म्हणजे नाही, बबन साळगावकरांनी मला स्पष्ट सांगितलं की मी शिवसेनेचा नाही आहे, मी पवार साहेबांना मानणारा एक कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे मी शिवसेनेचा नाही आहे। मला शिवसेनेचा माझा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही असं स्पष्ट मला त्यांनी सांगितलेलं आहे। तो त्यांचा प्रश्न आहे, येणं न येणं त्यांचा प्रश्न आहे। पण मला असं वाटतं, कारण ते रोजगाराविषयी जास्त आतुर आहेत, त्यांना असं वाटतं की रोजगार मिळावा तरुणांना आणि शिवसेना रोजगार देऊ शकत नाही। राणेसाहेबांना श्रीवड आणला, थोडामोठा MIDC आणली होती आणि यांनी विरोध कोणी थांबवली, शिवसेना निश्चितच स्वाभिमानाला मदत करते। सावंतवाडी तालुक्याचं मतदान 1,16,106 आहे। 80,000 पर्यंत वोटिंग होईल, त्याच्यातील 50,000 वोटिंग या स्वाभिमानाला पडेल, यात काही मात्र शंका नाही। 25,000च्या फरकाने 20 ते 25,000च्या फरकाने सावंतवाडी तालुक्यात स्वाभिमान आघाडी घेईल। 25,000चं मताधिक्य तुम्ही
100%